अमावस्येच्या रात्री रामाला ताब्यात ठेवणे म्हणजे एक ब्रह्मसंकटच होते. म्हणूनच बजरंग पुजारी अहोरात्र जागत होता. त्याच्या पणजोबांची टिपणे तपासत होता. सैतानी ताकदींना नष्ट करण्यावर आधारित नानाविध ग्रंथ खंगाळत होता. जे जे कामाचं आहे त्याची स्वतंत्र नोंद करत होता. आणि अचानक त्याला काहीतरी गवसले. त्याची चिंतित मुद्रा काहीशी खुलली आणि तो तडक धनाअण्णाच्या घराकडे निघाला. सायंकाळची वेळ असल्याने धनाअण्णा घरातच होते. बजरंग पुजाऱ्याला पाहून त्यांनी हसून स्वागत केले आणि बसायला सांगितले. अन वेळ न दवडता सरळ मुद्द्याला हात घातला. काय मग बजरंग बापू, निघाला का तोडगा? उद्या अमावस्या आहे. रामाला उद्या रोखणे मुश्किल आहे हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त ठाऊक आहे. हो अण्णा, मी त्यासाठीच आलो आहे. एक कायमचा उपाय आहे, पण एक अडचण आहे. ती दूर झाली तर आपण हे सैतानी संकट रोखू शकतो. बजरंग पुजारी एका दमात बोलला. सांगा की मग, सारा गाव आहे तुमच्यासोबत. कसलीही अडचण असो, काढू काहीतरी मार्ग. धनाअण्णा जोशात बोलले. अडचण अशी आहे अण्णा, हा उपाय कोण्या पुरुषाच्या नाही, एका स्त्रीच्या हातून करावा लागेल. अन जर का स्त्री गरोदर असेल तर आणखी उत्तम, पण जोखीमही मोठी आहे. बजरंग पुजाऱ्याच्या या वाक्यांनी धनाअण्णाचा जोश जणू कापरासारखा हवेत उडून गेला. चिंता, भय, अगतिकता अशा एक ना अनेक भावनांचे एक विद्रूप जाळेच त्यांच्या तोंडावर उमटले. पण बापू, हे असं कशासाठी? मी जातो की त्या अवदसेला धडा शिकवायला. धनाअण्णा मोठी आवळत बोलले. हे बघ अण्णा, आपण पुरुष स्वतःला कितीही सामर्थ्यवान समजत असलो तरी स्त्रियांची सहनशीलता, चतुराई आणि खमकेपणा आपल्यात येणे कठीण. आणि मी जो विधी शोधून काढला आहे तो एका स्त्रीच्या हस्ते झाला तरच तो परिणामकारक ठरू शकतो. आणि त्यात ती स्त्री जर गरोदर असेल तर हडळ तिथे येण्याची शक्यता दुप्पट आहे. पण ती गरोदर स्त्रीच असावी अशी अट नाही आहे. आणि हो, ती स्त्री एकटी असणार नाही, मीही असेनच तिथे मदतीला. बजरंगाने दिलेलं स्पष्टीकरण एखाद्या कॉलेजच्या प्रोफेसरसारखं अचूक होतं. मग ठीक आहे, आपल्याला घाई करावी लागेल. वेळ फारच थोडा आहे. आजच मीटिंग बोलावून लोकांना सांगू. बघूया कोण तयार आहे का. धनाअण्णाला मानेनेच होकार देऊन चहा घेऊन बजरंग बापू उठले आणि घराकडे निघाले. ठरल्याप्रमाणे रात्रीची जेवणं उरकून सर्व अबालवृद्ध, बाया बापड्या आणि तरुण मंडळी 9च्या सुमारास चावडीवर जमले. हडळीसाठी ठेवलेली मीटिंग असल्याने लोकांमध्ये उत्साह होता. बजरंग पुजाऱ्याने काहीतरी उपाय शोधला असावा. गर्दीत कुजबूज सुरू होती. रामाला घरातच ठेवून दाराला कुलूप लावून बयाबाई आणि शांताही उपस्थित राहिल्या होत्या. पण खबरदारी म्हणून धनाअण्णांनी 2 तरुण पोरांना रामाच्या घराबाहेर पालटीवर ठेवले होते. जवळपास सर्वजण जमले आहेत ही खात्री झाल्यावर बजरंग पुजारी बोलायला उभा राहिला. हे बघा गावकऱ्यांनो, आपला सबंध गाव सैतानी ताकदीच्या दाढेखाली आहे. नशीब बलवत्तर म्हणून रामा त्या दिवशी वाचला, अन्यथा या सभेसाठी आपण जिवंतच राहिलो नसतो. पण आपण प्रकाशाचे उपासक आहोत. अन काळा अंधार कितीही घनदाट असला तरी एक प्रकाश झोत त्याला पुरून उरते हे विसरून चालणार नाही. उद्याची रात्र वैऱ्याची आहे, पण समोर साक्षात सैतान जरी आला तरी काळोखाचे ते हिडीस साम्राज्य उद्ध्वस्त करून आपल्याला तिथे लख प्रकाशाचे धर्मराज्य उभे करायचे आहे. आपल्या अस्तित्वाची लढाई आहे ही. आपल्याला ती जिंकावीच लागेल. ईश्वर आपल्या सोबत असेलच, मला खात्री आहे. बजरंग पुजाऱ्याच्या या वाक्यावर लोकांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवल्या. त्यावर लोकांना थांबवत पुजारी पुढे बोलू लागला. त्या सैतानी हडळीला कायमचे संपवण्यासाठी आपण एक उपाय शोधला आहे. उद्या अमावस्या असल्याने
आपण उद्याच हा विधी करणेच ठरवले आहे. पण एक अडचण आहे. या वाक्यावर बजरंगने एक दीर्घ श्वास घेतला. गर्दीत कुजबूज सुरू झाली आणि बजरंग पुन्हा बोलू लागला. हा विधी एका स्त्रीच्या हस्ते करावा लागणार आहे. ती स्त्री गरोदर असेल तर आणखी उत्तम. ती एकटी नसेल, मीही तिच्यासोबत मदतीला असेन. आता मात्र गर्दीचा जणू मासळी बाजार झाला होता. जो तो कुजबुजत होता, काहीतरी बोलत होता, पण कुणीही स्त्री आपणहून ही विषाची परीक्षा घ्यायला तयार नव्हती. पुढचे 2-3 मिनिट याच गोंधळात गेले आणि अचानक कुणीतरी उभे राहिले. स्तब्ध गर्दीच्या माना तिकडे वळाल्या. ती एक स्त्री होती. ती शांता होती. बयाबाई तिचा हात पकडून तिला खाली बसवू पाहत होती, पण शांताने तो हात झिडकारला. बजरंग पुजाऱ्याने तिला विचारले, मुली, तू पूर्ण विचार केला आहेस ना? हे काम साधं सोपं नाही आहे. जोखीम मोठी आहे. तुझा प्राणही जाऊ शकतो. त्यावर डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसत शांता बोलू लागली, पुजारी काका, धोका आहे, मी जाणते. पण गेल्या महिन्याभरापासून माझ्या नवऱ्याची अवस्था मी बघत आहे. त्याची ती अवस्था बघून काळीच पिळवटून निघते माझे. आणि जर हा उपाय करून तो ठीक होणार असेल तर मी त्यासाठी काहीही करायला तयार आहे. मग माझा जीव गेला तरी चालेल. शांताच्या बोलण्यात आत्मविश्वास होता. तिच्या डोळ्यात निर्धार होता. सगळेजण शांताकडे कुतूहलाने पाहत होते. तिच्या हिमतीला दाद देत होते. पण उद्याची रात्र काय घेऊन येणार याची कल्पना शांताला अजिबात नव्हती. दुसरा दिवस उजाडला, पण गावात रोजची धावपळ दिसत नव्हती. लोक एका प्रचंड दडपणाखाली वावरत होते. बघेल तिकडे हडळीचीच चर्चा होती. आज काय होणार याचे कयास बांधले जात होते. बाया बापड्या शांताचे कौतुक करत होत्या. तिच्या काळजीने चिंतित होत होत्या. बजरंग पुजारी मात्र सकाळपासूनच तयारीला लागला होता. नाना प्रकारच्या वस्तू तो 2 मोठ्या पिशव्यां भरत होता. त्याने नोंद केलेला तो विधी पुन्हा पुन्हा वाचत होता, मनन करत होता. आता 3 सांजा होऊन गेल्या होत्या आणि दिवस आता रात्रीच्या कुशीत सामावला होता. सगळीकडे अमावस्येचा मिट्ट काळोख दाटला होता. त्या सैतानी काळोखात डोळे फाडून पाहिलं तरी काहीही दिसत नव्हतं. त्या मिट्ट काळोखातच ती हडळ कुठेतरी दबा धरून बसली असावी, एखाद्या निष्णात शिकाऱ्यासारखी, घात घालून सावजावर टपलेली. रात्रीचे 9 होऊन गेले. बजरंग पुजारी सर्व तयारी करून चावडीवर पोहोचला. 9:30 होईपर्यंत हळूहळू करत सारा गाव सावडीवर जमा झाला. शांताही आली. आणखी वेळ न दवडता बजरंग बोलू लागला, आम्ही आता निघत आहोत. आजची रात्र ही काळ रात्र आहे. तरी सर्वांनी लगेच आपापल्या घरात जा. कुणीही इतरत्र भटकू नका. दारे खिडक्या नीट बंद करा आणि घरातच राहा. जर का काही घात झाला आणि हडळीने दाव साधला तर ती थेट गावात येऊ शकते. तेव्हा घरात राहून आमच्या सुखरूप परतण्यासाठी देवाची पूजा करा. उद्या सकाळपर्यंत कुणीही घरातून बाहेर पडू नका. बजरंग पुजाऱ्याची ती वाक्ये हृदयाचा थरकाप उडवणारी होती. जर खरंच या दोघांपैकी एकालाही हडळ ठार करू शकली तर ती केव्हाही गावात येऊ शकत होती. आणि तो विचार काळजाचा ठोका चुकवणारा होता. अखंड गर्दीलाच जणू एक भीतीरूपी कालसर्प डसला. कुणीही काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. धनाअण्णाने हातानेच सर्वांना जाण्याचा इशारा केला तसे लोक पटापट उठून घरी जाऊ लागले. पुढील 5 मिनिटात सर्व चावडी रिकामी झाली. फक्त 4-5 लोक तिथं उभे होते. बयाबाई, शांता, धनाअण्णा, बजरंग पुजारी, पांडू नाना, अनेक तरुण.
बजरंग पुजारी शांताला उद्देशून हळू आवाजात काहीतरी समजावत होता. बाकीचे आता बघ्याच्या भूमिकेत होते. चांगले 10 मिनिट झाल्यावर बजरंग पुजारी बोलायचा थांबला आणि धना अण्णाला बाजूला घेऊन काहीतरी सांगू लागला आणि पुढच्या 2च मिनिटात बाकीच्यांना उद्देशून म्हणाला, वेळ झाली आहे, आम्हाला निघावे लागेल. तशी बयाबाई शांताला कवटाळून जोरजोरात रडू लागली. 2 मिनिटाच्या अवकाशानंतर ते दोघे नदीकडे निघाले. बजरंग पुजारी दोन्ही हातात सामानाच्या 2 पिशव्या आणि 1 टॉर्च घेऊन पुढे चालत होता. शांताही हातात 1 टॉर्च घेऊन मागून चालली होती. आता ते नदीकडच्या पायवाटेला लागले होते. गावाबाहेर आल्यावर शांताला जाणवलं, अगदी मिठ्ठ काळोख दाटला होता. अमावस्येची ती रात्र खायला उठत होती. सैतान जणू आपल्या नरड्यातून काळोख ओतत ती रात्र अजूनक भयानक करू पाहत होता. रातकिडेही जणू सैतानाचाच धावा करत असावे आणि रात्र भीषण बनवण्यात आपलं योगदान देत असावे. ही अमावस्येच्या रात्री म्हणजे स्वर्गलोक, मृतलोक आणि पाताळातही ज्यांना स्थान नाही अशा अतृप्त जीवांची आवडीची रात्र. आजूबाजूच्या या मिठ्ठ काळोखात न जाणे किती प्रेतात्मे मृतलोकात यायची धडपड करत असतील, दबा धरून शिकारीची वाट बघत असतील. शांता आणि दोघे झरझर पावले उचलत होते. नदी गावापासून अंदाजे 1 मैलावर होती. अजून 5-1 मिनिटात ते नदीवर पोहोचणार होते. इतक्यात जवळच कुठून तरी कोल्ह्यांचा आवाज ऐकू येत होता. डाव्या बाजूच्या उसाच्या शेतातून आवाज येत होता. अचानक आलेला तो आवाज भोवतीची भीषण शांतता चिरत असा काही गेला की क्षणभर ते दोघेही दचकले. बजरंगने हातानेच शांताला चालत राहा असा इशारा केला. भीतीने गांगरून गेलेली शांता गुमान चालू लागली. आता ते रामाच्या शेतातून पुढे जात होते. नदी आता अगदी जवळ होती आणि नदीकाठची झाडे अचानक सळसळू लागल्याचा भास झाला. हडळीला त्यांची चाहूल लागली होती का? 11 वाजून गेले होते. आता ते दोघे नदीपात्रात उभे होते. पात्र जरी मोठे असले तरी पाणी मात्र जास्त नव्हते. बरेच पात्र हे कोरडे होते. दगडवाळू आणि लव्हाळ्याच्या तुरळक झुडपांनी भरलेले. त्या रेताड पात्रात बजरंग ठाण मांडून खाली बसला. तोंडातून कसलासा मंत्रजाप अखंड चालू होता. शांता चोहीकडे नजर भिरकावत बाजूला बसली होती. तीही तोच मंत्र पुटपुटत असावी. बजरंगचे हात तलवारीच्या चपळतेने चालू लागले होते. टॉर्चच्या उजेडात त्याने दोन्ही पिशव्यांतले सामान भरभर बाहेर काढले आणि तो तयारीला लागला. त्याने पहिल्यांदा एका रिकाम्या पिशवीत वाळू भरली. त्यावर हळदी कुंकू टाकून कसलेसे मंत्र उच्चारून ती पिशवी घेऊन भरभर चालत तो पाण्याच्या दिशेने गेला. ती पिशवी वाळूसह पाण्यात बुडवून वाळू ओली केली आणि गेल्या पावली परत आला. त्या ओल्या वाळूने त्याने दोघांभोवती अंदाजे 15 फूट व्यासाचे एक रिंगण बनवले. इकडे शांताने सामानातले शाळूचे पीठ काढले आणि बजरंगने सांगितल्याप्रमाणे वर्तुळाच्या एका बाजूत 2 तारका काढल्या. त्याच्या मध्यभागी चिमटीने जवस, काळे तीळ, उडीद आणि मीठ ठेवले. बाजूला बजरंगने एक छोटा खड्डा बनवून त्यात सोबत आणलेल्या वाळक्या काठ्या, कापूर, धूप टाकून त्याने तो यज्ञ सुरू केला. धुपाच्या वासाने वातावरण काहीसे सुसह्य झाले. त्या मिठ्ठ काळोखाचा छेद घेत यज्ञाचा तो प्रकाश बाजूला पसरू लागला. पण त्यामुळे बाजूचा तो सैतानी काळोख चिडला असावा. त्याने वाऱ्याचे अखंड झोत पाठवून उजेडाचे ते इवलेसे अस्तित्व पुसण्याचा डाव सुरू केला. सैतान जणू खवळून फुंकर मारत होता.
बजरंग कापुराच्या वड्या टाकून यज्ञ अखंडित ठेवण्याचा प्रयत्न करत होता. शांता बाजूला बसून हात जोडून तो मंत्र पुटपुटत होती. अन तेवढ्यात घुबडांचा कर्णभेदी घुतकार सुरू झाला. शांताच्या हृदयाची धडधड वाढू लागली. बजरंग मात्र लीन होऊन मंत्रोच्चारण करत होता. घुबडांचा घुतकार थांबतो न थांबतो तोच बाजूच्या झाडांतून एक सळसळ दौडू लागली. जणू त्या झाडावरून कुणीतरी पळत होतं, पण विजेच्या वेगाने. हे अनैसर्गिक होतं, अमानवी होतं. हीच ती चाहूल होती, ती नकोशी असणारी चाहूल. चाहूल त्या सैतानी शक्तीची, चाहूल त्या अघोरी विकृतीची, चाहूल त्या हिडीस हडळीची. त्या मिठ्ठ काळोखात डोळ्यात बोटं घातली तरी काही दिसणं शक्य नव्हतं, पण ती चाहूल दोघांनीही ओळखली. बजरंगने शांताला सावध रहा असा इशारा करत मंत्राचा वेग वाढवला. वारा आता त्या रिंगणाभोवतीच पिंगा घालत होता. अनेक श्वासाचा आवाज येऊ लागला. इतका प्रचंड श्वास एक सैतानी ताकदच घेऊ शकत होती. त्या सैतानी श्वासाबरोबर एक घाणेरडा दर्प येऊ लागला. अनेक भयान किंकाळी ऐकू आली. इतकी भीषण आणि इतकी दीर्घ, अगदी जवळून तिची तीव्रता इतकी भीषण होती की रेतीसह सबंध धरती कंपन पावली. हवेत लहरी उठल्या, भोवतालची झाडे थरथरली. अन आता भोवतालच्या त्या मिठ्ठ काळोखातून एक अभद्र आणि तितकाच मोठा कानठळ्या बसवणारा आवाज ऐकू आला. रगात रगात ताजरगात, पोटुशी बाय कवळ मास, आवसची रात, हुनार बघ घात, रगात रगात ताजरगात. शांताच्या काळजाचा ठोकाच चुकला. तिला दिवस गेले होते म्हणजे तसा तिचा अंदाज होता, पण खात्री नसल्याने तिने कुणालाही सांगितले नव्हते. पण इतक्या गोड गोष्टीची इतक्या अभद्र पद्धतीने खात्री व्हावी. बजरंगचा अंदाजाने टाकलेला डाव योग्य पडला होता. हडळ गरोदर बाईकडे आकर्षित जाते आणि तिचा बळी मिळवण्याच्या नादात चूक करू शकते. बजरंगाचा विश्वास आता ठाम झाला होता. त्याचे मंत्रपठण अखंड सुरू होते. हडळ आता केव्हाही प्रकट होऊ शकत होती. रिंगणाभोवतीची ती वावटळ थांबण्याऐवजी वाढतच चालली होती. अन अचानक कावड्यांची कावकाव सुरू झाली. वाऱ्यावर आरूढ होत हजारो कावळे त्या रिंगणाभोवती गरगर फिरू लागले. त्यांची हालचाल यंत्रवत होती. ते हुकुमाचे गुलाम होते. आणि त्या कावड्यांची बोलवती धणी ती हडळ कुत्सितपणे खी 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 करत कुठेतरी मिठ्ठ काळोखात झाडावर स्वतःला उलटं टांगून घेत हे सर्व बघत होती. शांता अन बजरंगला ती अजूनही दिसली नसली तरी त्या हडळीची नजर मात्र क्षणभरही त्या दोघांवरून हटली नव्हती. आतापर्यंत जो चालला होता तो भीतीचा खेळ होता. भीती, भय म्हणजे जणू शैतानी ताकदींचे ब्रह्मास्त्र. आपल्या सावजाला शक्य तितक्या ताकदीने घाबरवून गर्भगळीत करायचे आणि मग घाबरून हार मानलेल्या त्या असह्य जीवाची शिकार करायची. हा खेळ सृष्टीच्या उत्पत्तीपासूनच खेळत असल्याने या सैतानी ताकदी आता खेळात पारंगत आहेत. पण प्रत्येक गोष्टीला अपवाद हा असतोच, तसा तो आज होता. एवढे प्रयत्न करूनही यश न आल्याने ती हडळ आता खवळली. अनेक रुदन सुरू झाल्यासारखी तिची बडबड सुरू झाली. आजच्या रातीला काळोख आहे साथीला, रगाताचं पाठ, मासाचं ताट, नरडीचा घोट, भरतय बघ पोट, दिवा का लावलाय, काळोख आहे साथीला, रगात रगात ताज रगात. पण ही बडबडही हृदयाचा थरकाप उडवणारी होती. अन आता पुन्हा तिच्या त्या कर्णभेदी किंकाळ्या सुरू झाल्या.
एका विशाल पिंपळाच्या झाडावर उलटी लटकलेली ती विद्रूप हडळ आता त्या दोघांकडे झेपावली. ती हवेतून तरंगतच येत होती अन काहीशी जवळ येताच रिंगणातला उजेड तिच्यावर पडला. ती फारच हिडीस दिसत होती. हवेत तरंगताना तिच्या कानाच्या त्या लांब पाळ्या हेलकावे खात होत्या. नासलेल्या डोळ्यातून कसलासा चिकट द्रव पाझरत होता. गालापर्यंत तो पदार्थ येताच ती आपली वळवळती काळी जीभ कसली ती काळ सरपस जणू. ती जीभ फुटभर बाहेर काढून सगळा चेहरा चाटत होती. तिने एका हातामध्ये एक तान्हे बाळ पकडले होते. रिंगणात बसलेल्या त्या दोन जिभांना बघताच ते बाळ काहीसे मान वळवून पाहू लागले अन किंचित हसले. त्याचे दोन्ही सुळे उजेडात चमकले अन काळी जीभ लपलपली. त्या मुलाचे तोंड तव्यासारखे काळे कुट्ट होते अन त्यामुळं बिनबुबळाचे पांढरे फट्ट डोळे किळसवाणे अन घातक वाटत होते. शांताने इतके भयानक मूल कधीही पाहिले नव्हते. मूल कसले, सैतानच तो. तिचा तो अवतार पाहून शांताला भीती, किळस, राग या भावनांचा महापूर आला. ती इतकी घाबरली की तिने काही क्षण गच्च डोळे मिटले अन हे एखादे दुःस्वप्न असल्याचे वाटून ती पुन्हा खात्री करू लागली. ती विभत्स हडळ तिच्याकडेच पाहत होती. शांताच्या काळजाचा ठोका चुकला. पण इकडे बजरंगचे कशातच लक्ष नव्हते. तो अखंड मंत्रपठण करतच होता. हडळीने ते मूल पाळण्यात ठेवतात तसे सावकाश बाजूला ठेवले. अधांतरीच अन तेही एकाच जागी अधांतरी तरंगू लागले. आता हडळ मोकळी होती शिकार करायला, नरडीचा घोट घ्यायला अन आपला 51वा बळी घेऊन महाशक्तिशाली व्हायला. विकट हास्य अन चित्कार करत ती रिंगणाकडे झेपावली अन रिंगण बाजूला अलगद उतरली. आत प्रवेश करण्याच्या प्रयत्नात असताना तिचा उजवा पाय रिंगणाला लागला. पुढची टाच टेकली तशी ती जोरात धक्क्याने मागे फेकली गेली. भयंकर किंकाळी करत ती पुन्हा झेपावली. पुन्हा तिने प्रयत्न करून पाहिला पण रिंगण अभेद्य होते. आता ती हडळ काहीशी शांत होऊन रिंगणाच्या बाजूला पण शांताच्या अगदी जवळ येऊन फतकल घालून बसली. शांताकडे एकटक पाहत ती हिडीस हसत होती. शांता आता अंतःकरणातून भेदरली होती. हडळीने ही गोष्ट हेरली आणि लक्ष शांतावरच केंद्रित केले आणि अचानक शांताला अंधारात कुणीतरी ओरडण्याचा आवाज येऊ लागला. तो रामाचा आवाज होता. क्षणभर तिला वाटले की गावकऱ्यांची नजर चुकवून रामाच आला असावा, पण नंतर तिला बजरंगने सांगितलेले बोल आठवले. हडळ चकवा देते. तिने त्या आवाजाकडे दुर्लक्ष केले आणि ती यज्ञाकडे बघत बसून राहिली. आणि अचानक वाळूतून हेलपाटे खात येणारी एक आकृती दिसली. आता ती आकृती जवळ आली होती आणि रिंगणाच्या प्रकाशात आल्यावर कळाले तो रामाच होता. तो धडपडत आला आणि रिंगणापासून 10-1 फूट अंतरावर येऊन धक्कन पडला. त्याला पाहून शांताच्या मनात धस्स झालं. ती उठली आणि तडक तिकडे झेपावली आणि गुडघ्यावर बसून त्याला उठवू लागली. रिंगणाकडे खेचू लागली. तेवढ्यात रामाच्या अंगातून काळ धूर येऊ लागला आणि तो नाहीसा झाला. त्या ठिकाणी हडळीचे ते सैतानी मूल होते. हडळ डाव खेळली होती आणि त्यात शांता फसली होती. हडळीने शांताच्या केसांना पकडले आणि जमिनीपासून 4-1 फूट तरंगत शांताला फरफटू लागली. भयानक हसत हडळ रिंगणाभोवती शांताला गरगर फिरवू लागली. वाळूत शांताचे पाय ओढले जात होते. वाळूचा सर्र असा आवाज येत होता. बजरंग रंगात आला होता.
त्याचा चेहरा आता प्रफुल्लित होऊ लागला होता. तो मोठ्याने मंत्र म्हणत उठला आणि आकाशाकडे हात उंचावत अचानक ओरडू लागला, या हे प्रेतात्म्यांनो या. ही तुमची पहिली आणि शेवटची संधी आहे. मी तुम्हाला तुमचा प्रतिशोध घेण्याची संधी दिली आहे. तुम्हाला आवडणारी अमावस्येची रात्र आहे आणि तुमचा शत्रूही तुमच्या समोर आहे. या मला मदत करा. या काळ्या सैतानी ताकदीला हरवण्यासाठी आणि काळोखावर प्रभेचा विजय होण्यासाठी मला मदत करा. या मदत करा मला. हडळीने जे 50 बळी घेतले होते त्या निष्पाप जीवांच्या आत्म्यांना बजरंगने पाचारण केले होते, पण ते नक्की येणार का? बजरंगला खात्री नव्हती. धोका होता, पण तो पत्करावाच लागणार होता. त्याखेरीज अन्य पर्यायही नव्हता. बजरंग आता शांत होऊन वाट पाहत होता. बजरंगच्या त्या आरोळीने ती हडळ गरगर फिरायची थांबली. तिने शांताचे केस सोडले. शांता आता धपकन खाली पडली. ती मूर्छित झाली होती. हडळ भयानक चित्कार करत रिंगणाकडे झेपावली आणि बोलू लागली, ए पुजाऱ्या, मुर्दाडा, मला ज्यांनी नदीकडे धाडलं त्या पुजाऱ्याचीच औलाद नव्ह तू. तुला तर मी कच्चाच खाती बघ. बरा घावलास तावडीत. आणि तेवढ्यात त्या रिंगणाभोवती काळ्या धुराचा एक अजरर लोट पसरू लागला. चित्रविचित्र चित्कार ऐकू येऊ लागले. धूर विरळत जाऊ लागला. तशा भोवताली घुंगावणाऱ्या काळ्या आकृत्या दृष्टीस पडू लागल्या. प्रेतात्मे आले होते. इंद्रलोक, परलोक आणि पाताळलोक यामधल्या पोकळीत एकाकी तडफडणारे ते उपद्रवी जीव आपला प्रतिशोध घेण्यासाठी आसुसले होते. 1, 2, 4, 15, 20 न जाणे किती आकृत्या होत्या. त्या आकृत्यांनी हडळीला जखडून धरले. हडळ बिथरली आणि भीषण चित्कार करू लागली. बजरंगने शांताला जोरात हाक मारली तशी शांता भानावर आली. आजूबाजूचे ते चित्कारणारे काळे निराकारी जीव पाहून ती फारच घाबरली. आणि तेवढ्यात बजरंगने 2 फूट लांबीचा तो चांदीचा त्रिशूळ शांताकडे भिरकावला. पुढचे काम शांताचे होते. तो त्रिशूळ उचलून ती विजेच्या वेगाने त्या हडळीकडे झेपावली आणि सर्व ताकदीनिशी तिने तो त्रिशूळ हडळीच्या छातीत खुपसला. आसमंत दणाणून सोडणारी भयान किंकाळी देत हडळ शांत झाली. काळं रक्त बाहेर आलं आणि त्याच वेळी ते प्रेतात्मे आणि हडळ काळ्या धुरात परावर्तित होऊन नाहीसे झाले. त्रिशूळ खाली वाळूत पडून सपकन आवाज आला. वातावरण भलतंच हलकं वाटू लागलं. बजरंगने उत्साहाने उठून पिशवीतून आणलेली फटाक्यांची माळ पेटवली. फडफड असा दणका उठला. इकडे गावात या इशाऱ्याची वाट पाहणाऱ्या धना अण्णाने तो आवाज येताच घरातून बाहेर येत आनंदाने आरोळी ठोकली. सारा गाव जमा होऊन त्या 2 धाडशी जीवांची वाट पाहू लागला. मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टींसाठी चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.